तुमच्या एका हाकेसाठी मावळे वज्रासारखे उभे राहिले. नमस्कार. शिवजयंती निमित्त मी एक कविता लिहिली, पण कविता सादर करण्याआधी मला एक प्रश्न पडतो. आधीचा समाज पाहता आणि आत्ताचा समाज पाहता महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य हेच का? तर अशा विषयावर मी एक कविता लिहिली. कवितेचं नाव आहे राज आज तुम्ही असता तर. राज आज तुम्ही असता तर ह्या भूमीची व्यथा पाहून तुमचं अंतःकरण विदीर्ण झालं असतं. ज्या स्वराज्याचा दीप प्रज्वलित केला तोच दीप मंदावतोय हे पाहून तुमचं मन व्याकुळ झालं असतं. तुमचं मन व्याकुळ झालं असतं. जिजाऊंच्या पवित्र संस्कारांनी तुमचं व्यक्तिमत्व तेजोमय झालं. की जिजाऊंच्या संस्कारांनी तुमचं व्यक्तिमत्व तेजोमय झालं. धर्म, न्याय, स्वाभिमान यांचं जणू साक्षात रूप अवतरलं. यांचं जणू साक्षात रूप अवतरलं. शहाजी राजांच्या पराक्रमाची परंपरा रक्तात धगधगत होती. की शहाजी राजांच्या पराक्रमाची परंपरा रक्तात धगधगत होती. रणनीती आणि दूरदृष्टी हीच तुमची खरी शक्ती होती. हीच तुमची खरी शक्ती होती. राज तुम्ही फक्त गडकिल्ले जिंकले नाही. राज तुम्ही फक्त गडकिल्ले जिंकले नाही तर जनतेची हृदय जिंकली. भयाच्या अंधकारातून भयाच्या अंधकारातून स्वराज्याची प्रभात उगवली. स्वराज्याची प्रभात उगवली. तुमच्या एका हाकेसाठी मावळे वज्रासारखे उभे राहिले. की तुमच्या एका हाकेसाठी मावळे वज्रासारखे उभे राहिले. निष्ठेच्या वेदीवर त्यांनी स्वतःचे प्राण सुद्धा अर्पिले. निष्ठेच्या वेदीवर त्यांनी स्वतःचे प्राण सुद्धा अर्पिले. बाजी प्रभूंचा रणघोष आजही दऱ्याखोऱ्यात दुमदुमतो. की बाजी प्रभूंचा रणघोष आजही दऱ्याखोऱ्यात दुमदुमतो. तानाजींचा सिंह पराक्रम प्रत्येक मातीच्या कणात जिवंत असतो. तानाजींचा सिंह पराक्रम प्रत्येक मातीच्या कणात जिवंत असतो. राज तुम्ही असता तर स्वार्थाने झाकोळलेली मन पाहून खिन्न झाला असता. की राज तुम्ही असता तर स्वार्थांनी झाकोळलेली मन पाहून खिन्न झाला असता. स्वराज्याचा अर्थ विसरलेल्या जगाला पुन्हा धडा शिकवला असता. स्वराज्याचा अर्थ विसरलेल्या जगाला पुन्हा धडा शिकवला असता. इतिहास आजही साक्ष देतो या मातीत सुवर्णक्षण होऊन गेला. इतिहास आजही साक्ष देतो या मातीत सुवर्णक्षण होऊन गेला. स्वाभिमानाचा सूर्य उगवून रयतेचा राजा होऊन गेला. स्वाभिमानाचा सूर्य उगवून रयतेचा राजा होऊन गेला. तर कविता कशी वाटली हे नक्की सांगा आणि सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना जय शिवराय. धन्यवाद.